हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू स्नेहाज किचन। तर आज आपण घरातल्या साहित्यामध्ये कमीत कमी साहित्यामध्ये व्हेज बिर्याणी कशी करायची ते बघणार आहोत। अगदी कमी साहित्यामध्ये सुद्धा आपल्याला बिर्याणी ही करता येते। तर बिर्याणी कशी करायची ते आपण आता पाहूया व्हिडिओमध्ये। तर त्यासाठी मी स्पेशल बिर्याणी तांदूळ घेतलेला आहे। तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, स्पेशल बिर्याणी तांदूळ आहे। त्याला थोडासा ब्राऊन कलर आहे आणि थोडीशी मिरची, थोडीशी कोथिंबीर आणि टोमॅटो आणि थोडासा कांदा घेतलेला आहे। हे आपल्या घरामध्ये उपलब्धच असतं, त्या साहित्यामध्येच मी ही बिर्याणी केलेली आहे। आणि एक स्पेशल टिप्स देणार आहे मी तुम्हाला, व्हेज बिर्याणी कशी करायची त्याची। तर ते तुम्हाला मी पुढे सांगेनच, तर व्हिडिओ हा पूर्ण पहा। तर आता त्यासाठी मी थोडे 2-3 चमचे तेल घेतलेलं आहे कुकरमध्ये। ते चांगलं गरम करायचं आहे। चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मग आपण जिरे आणि मोहरी टाकायचे। आता तेल चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे। त्यामध्ये थोडेसे जिरे, थोडे तडतडून द्यायचे आहेत गॅस ह्याच्यामध्ये, पण गॅस पूर्ण मोठा करायचा नाही आहे। आणि थोडीशी मोहरी घातलेली आहे। 4 मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत त्या घातलेल्या आहेत। आता कांदा घेतलेला आहे। कांदा हा 3 कांदे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे, ते उभे चिरलेले आहेत। बिर्याणीला कसं कांदा हा जरा थोडा जास्त प्रमाणात वापरावा लागतो, तर बिर्याणी ही चवीला होते। कांद्याच्या ह्या स्लाइस असतात त्या सुट्ट्या करायच्यात आणि मग त्यामध्ये बिर्याणीमध्ये घालायचे। कांदा हा मध्यम आचेवरती आपल्याला भाजून घ्यायचा आहे चांगल्या प्रकारे। त्याला थोडासा गोल्डन कलर येऊ द्यायचा आहे। चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे कांदा। कांदा भाजताना सुद्धा गॅस हा मध्यमच हवा, जास्त मोठा केला तर कांदा करपण्याची शक्यता असते। आता तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये की कांद्याला थोडासा कलर बदलत आहे कांद्याच्या। कांदा पूर्ण व्यवस्थित भाजायचा आहे आणि मग त्यामध्ये आपण टोमॅटो घालायचे। टोमॅटो सुद्धा मी हे 2 घेतलेले आहेत मध्यम आकाराचे, ते बारीक केलेले आहेत आणि त्यामध्ये घातलेले आहेत। आता बघा, कांदा हा पूर्ण व्यवस्थित भाजल्यानंतरच मगच टोमॅटो घालायचे आपल्याला। आणि आता टोमॅटो सुद्धा त्यामध्ये घातलेला आहे आणि तो चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे तेलामध्ये। कांदा आणि टोमॅटो हा पूर्णपणे मिक्स झाला पाहिजे आणि चांगल्या प्रकारे शिजला गेला पाहिजे टोमॅटो आणि कांदा। आता तुम्ही बघू शकता पूर्ण एकजीव झालेला आहे कांदा आणि टोमॅटो। आता थोडेसे शिल्लक होते हिरवा वाटाणा आणि फ्लावर, तो घातलेला आहे। 2 ते 3 तुकडे आहेत फ्लावरचे आणि थोडेसे 4-5 शेंगा निवडलेल्या होत्या, त्याचे दाणे शिल्लक होते, ते घातलेले आहेत त्यामध्ये। ते सुद्धा चांगल्या प्रकारे भाजून घेतलेले आहेत मी। ही बिर्याणी अगदी कमी साहित्यामध्ये आपल्याला बनवता येते। आता हा स्पेशल टिप्स आहे ही, ह्यामध्ये आता ही स्पेशल बिर्याणी मसाला घातलेला आहे मी। ही होती आजची स्पेशल टिप्स। आणि मी हा सुहानाचा स्पेशल बिर्याणी मसाला घेतलेला आहे, तो 2 ते 3 चमचे घेतलेला आहे आणि तो सुद्धा चांगल्या प्रकारे कांद्यामध्ये मिक्स करायचा आहे। व्यवस्थित भाजून द्यायचं आहे, 2 मिनटं ते तसंच ठेवायचं आहे। मंद गॅसमध्ये आता ठेवायचं आहे आपल्याला, थोडंसं शिजू द्यायचं आहे तेलामध्येच कांदा, टोमॅटो आणि भाजी, फ्लावर आणि वाटाणा।
आता तुम्ही बघू शकता. आता तांदूळ हा 2 ते 3 वाटी आहे, 2 वाट्या आहे. आता तांदूळ थोडासा आहे तर त्याच्या डबल पाणी घ्यायचं आहे आपल्याला. आणि तांदूळसुद्धा हा अख्खा आहे पूर्णपणे, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा पांढरा तांदूळ नाही आहे. जर त्यामध्ये पांढरा तांदूळ असेल तर तो तांदूळ चांगल्या प्रकारे शिजला जात नाही. ह्यामध्ये कोणत्याही प्रकारचा पांढरा तांदूळ नाही, तो तांदूळ थोडासा खराब असतो. तुम्ही बघू शकता कधी कधी तांदळामध्ये थोडेसे पांढरे दाणे असतात आणि ते घ्यायचे, तसला तांदूळ घ्यायचा नाही, नाहीतर आपला तांदूळ शिजत नाही चांगला. आता पूर्णपणे तांदूळ हा एकदम मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करायचा आहे, आपल्या तेलामध्ये चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे. मी या बिर्याणीसाठी तांदूळ हा धुवून घेतलेला नाही आहे, तो डायरेक्ट वापरलेला आहे आणि चांगल्या प्रकारे तेलामध्ये भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता त्यामध्ये कांदा, टोमॅटो, वाटाणा आणि फ्लावर पूर्णपणे एकजीव झालेला आहे आणि मसालासुद्धा, बिर्याणी मसालासुद्धा खूप चांगला त्यात मिक्स झालेला आहे. आता मगाशी तांदूळ तेवढा होता, आता पाणी आता त्याच्या डबल घेतलेलं आहे आपण. आता बघा तेवढं, म्हणजे जर आपण 1 वाटी तांदूळ घेतला असेल तर तांदूळ शिजवताना किंवा भात शिजवताना 2 वाटी पाणी घ्यायचं आहे. हे ते बिर्याणीचं सिक्रेट आहे. जर पाणी जास्त झाले भातामध्ये तर भात चांगल्या प्रकारे शिजत नाही आणि तो सुट्टा होत नाही. पूर्णपणे मिक्स करून घेतलेला आहे तो पाणी, त्यात आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणखी एक तांदूळ हलवून बघायचा आहे. जर तांदूळ पाण्यामध्ये व्यवस्थित हलत असेल तर आपल्याला तेवढं पाणी बास होते. जर हलत नसेल तर थोडंसं पाणी त्यामध्ये घालायचं आहे. 1 वाटी तांदूळ असेल तर 2 वाटी पाणी हे घ्यायचंच आहे. पाणी जास्त झालं तर भात चांगला होत नाही आणि कमी झालं तर भात चांगला शिजत नाही. आता तुम्ही बघू शकता व्यवस्थित, आता ते पाणी व्यवस्थित त्याचं प्रमाण एकदम परफेक्ट झालेलं आहे. नंतर ह्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि कुकरचं टोपण लावून 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. पण शिट्ट्या घेताना सुद्धा गॅस पूर्ण मोठा करायचा नाही आहे, थोडासा मध्यम आचेवर घ्यायचा. मध्यमपेक्षा थोडासा किंचित जास्त घ्यायचा आहे, एकदम फुल गॅस ठेवायचा नाही आहे. आता मीठ चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल की त्याच्यामध्ये आता जर मीठ कमी आहे किंवा जास्त आहे तर थोडंसं त्याचं पाणी आपण टेस्ट करून बघायचं, म्हणजे आपल्याला प्रमाण कळतं म्हणजे तांदळातलं मीठ हे कमी आहे का जास्त आहे. जर कमी वाटत असेल तर थोडंसं घालायचं आणि मग त्याला आपण टोपण लावून झाकून द्यायचा आणि शिट्ट्या त्याच्या 3 घ्यायच्या आहेत. आता ह्या 3 शिट्ट्या होतात. आता गॅस एकदम मोठा ठेवलेला नाही आणि एकदम लहान पण ठेवलेलं नाही, मध्यम ठेवलेलं आहे. थोडासा त्याच्या किंचित जास्त केलेला आहे आणि 3 शिट्ट्यानंतर आपला भात हा चांगल्या प्रकारे शिजलेला आहे कुकरमध्ये. तुम्ही बघू शकता बिर्याणीचा भाताचं तांदळाचं एक आणि एक शीत हे मोकळं झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. नंतर त्याच्यावरती थोडीशी आता कोथिंबीर घातलेली आहे. अशा प्रकारे आता आपला हा व्हेज बिर्याणी तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. तांदूळ एक आणि एक हा मोकळा झालेला आहे. तर आजची ही व्हेज बिर्याणी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि स्नेहाज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की दाबा. तर आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.